मन माझे ग शांता दुर्गे माते मन माझे शांता दुर्गे आदिवंशाचे मूळ देवते आदिवंशाचे मूळ देवते महाकाली महाशालिनी सते महाकाली महाशालिनी सते बुद्धी सुध बुद्धी विद्या दाते बुद्ध शुद्ध बुद्धी विद्या दाते बुद्ध शुद्ध देती विद्या दाते हाँ चेडू घर घरे घरे घर घरे घरे पाय माझ्या मोगाच्या पाय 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 माझ्या मोगाच्या पाय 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 माझ्या मोगाच्या पाय बडकराले फोडे आमका काढचे पडले पाय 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 माझ्या मोगाच्या पाय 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 माझ्या मोगाच्या पाय जातो आणि सरपटच येतो असा जातो साकार घेऊन जेव्हा मिळतात ते आठवत घेतले तुझ्या आठवत माझ्याकडे आता तुझ्या रिटायरमेंटचं पण मागाच पण आमचे फुकट सगळे वगैरे होते ना फुकट तुम्ही पळतात GNH. अरे उस प्लान का क्या हुआ? इस वीकेंड पे चले क्या? गाइस, हिमाचल और केरला? नहीं यार, इट्स टू कोल्ड. तो फिर गोवा चले क्या? ओके, लेट्स गो फॉर इट. डन? डन. फ्लाइट टिकट्स तो बुक हो गई है. पर वहाँ घूमेंगे कैसे? रेंट कार बुक करे. ओके. ओके. अरे यार, ये तो बहुत एक्सपेंसिव है. अरे हाँ. गोवा है यार, बाइक ले लेते हैं. ओके. भैया हमें रेंट बाइक देखना है, कुछ नया पावरफुल स्टाइलिश. कितना दिन के लिए चाहिए? 2 दिन के लिए. तो ये वाला लीजिए, होंडा का डिओ 125 ओह नाइस. The all-new Honda Dio 125. Bold design, powerful 125cc performance, and smooth rides made for Goa. रेंट कार नहीं लिया वो बेस्ट डिसीजन था. बहुत ही कंफर्टेबल राइड थी और काफी स्टाइलिश भी है. और हैंडलिंग भी स्मूथ है. ऑल्सो इट वॉज अ ग्रेट फन. यस. Honda Dio 125. Rent it, ride it, live Goa.